अहिल्यानगरातील राहाता तालुक्यातलं अस्तगाव नर्सरीचं गाव म्हणून ओळखलं जातं। सध्या फळबागांसाठी लागणारी रोपं बांधणीचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे। मात्र कडाक्याच्या उन्हामुळे नर्सरी मालकांना शेतमजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न सतावतो। सध्या छत्र्यांच्या सावलीत महिला शेतमजूर रोपांची बांधणी करताना दिसत आहेत। तसंच मजुरांना छत्र्यांचं पिण्याचं थंड पाणीही उपलब्ध करून दिलं जात आहे। जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तयारीला सध्या वेग आलाय। खत बियाण्यांच्या पुरवठ्यासाठी कृषी विभागाकडून मागणी प्रस्ताव तयार करण्यात येतोय। प्रस्ताव लवकरच कृषी आयुक्तांकडे पाठवण्यात येणार आहे। पुणे जिल्ह्यात खरीप हंगामाच्या तयारीला सध्या वेग आलाय। त्यासाठी खत बियाण्यांच्या पुरवठ्यासाठी कृषी विभागाकडून मागणी प्रस्ताव तयार करण्यात येतो। हे प्रस्ताव लवकरच कृषी आयुक्तांकडे पाठवण्यात येणार आहे।